ताजुद्दीन बाबा वाकी दरबार से संत राजू बाबा मंदिर के दुर्गा माता मंदिर में आकर्षक रोशनाई एवं शहनाई की मंगल धुन, पुष्प सज्जा, अभिषेक, महापूजा, महावस्त्र चढ़ाने के साथ उत्साह और उल्लास के माहौल में गुरुवार को नवरात्र महोत्सव शुरू हो गया। सुबह से दोपहर तक मंदिर में घट स्थापना की गई। मंदिर देवस्थान की ओर से सारी तैयारियां की गई ताकि मुहूर्त पर घट स्थापना की जा सके। खास बात यह है कि सुबह से ही मंदिर में भीड़ लगनी शुरू हो गई। सुबह के सत्र में पारंपरिक तरीके से मंदिर में घट स्थापना की गई। इस वर्ष संत राजू बाबा मंदिर वाकी में कुल 345 घट स्थापित किए जाने की जानकारी छायाताई प्रभाकर जी डहाके पाटिल जी ने दी है। राजू बाबा मंदिर है, इथे जवळ जवळ 25 वर्ष झाले कार्यक्रम मंदिर साजरे करण्यात येतात। आणि आधी एकच घट बसायचा इथे देवीच्या मंदिरामध्ये, आणि तेव्हापासून आता मी कमीत कमी 10 वर्ष झाले हे घटाचं म्हणजे आयोजन केलेलं आहे। आधी सुरुवातीला 21 घट बसायचे आणि आता जवळजवळ 345 घट झाले, 10 वर्ष होतं या गोष्टीला आता। आणि इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम करण्यात सकाळी होम हवन राहते आणि रोज यजमानची पूजा म्हणजे यजमान येतात ते अभिषेक करतात, रोज महाप्रसादाचा कार्यक्रम राहते, अष्टमीला कन्यापूजन राहते, तसेच गोंधळ राहते आणि आपला गरबा पण असतो इथे त्या दिवशी, आणि खूप मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येते। सलग किती वर्षापासून हा कार्यक्रम? सलग या कार्यक्रमात 10 वर्ष होत आहे जवळजवळ। एनबीसी न्यूज के लिए खापरखेड़ा से मयूर तिरपुड़ की रिपोर्ट।